श्री स्वामी समर्थ विद्यामंदिर काळमवाडी वसाहत कागल येथील शाळेमध्ये इयत्ता पहिलीच्या वर्गात प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता राजेंद्र पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुलांना टोप्या व फुगे देऊन जल्लोषात मिरवणूक काढून मुख्य मार्गावरून मिरवणुकीने शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारात नवगतांचं स्वागत करण्यात आलं व शाळेमध्ये प्रवेश देण्यात आला। यावेळी मुलांना पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तकाचं वाटप करण्यात आलं। तर पहिलीच्या वर्गात प्रवेश घेतलेल्या मुलांच्या पायाचे ठसे घेऊन त्याचा आकर्षक वॉलपेपर बनवण्यात आला। यावेळी मुलांच्या चेहऱ्यावर उत्साहाचं वातावरण दिसून येत होतं। यावेळी मुख्याध्यापिका सौ संगीता राजेंद्र पाटील, शिक्षक नंदकुमार कोंडेकर, मेघा केसरकर, गीतांजली आंबी यांच्यासह पालक आणि भागातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। सर्वांच्या सहकार्याने आणि उत्साहाने हा कार्यक्रम अतिशय आनंदात उत्साहात संपन्न झाला। मराठी न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी।